हेलो डियर स्टूडेंट फ्रेंड्स, डॉक्टर बापूजी साळुंखे इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी कोल्हापुर वेलकम्स यू ऑल टू ई लर्निंग प्लेटफॉर्म। दिस इज साइंस एंड ह्यूमैनिटीज डिपार्टमेंट। मायसेल्फ मिस्टर सुदर्शन दिनकर महाडिक एंड द कोर्स विच वी आर लर्निंग इज अप्लाइड साइंस फिजिक्स। द यूनिट विच वी आर लर्निंग इज प्रॉपर्टीज ऑफ मैटर एंड एनडीटी। The learning outcome for our today's lecture is explain the factors affecting the elasticity of a material. Means after listening and understanding this lecture, you will be able to explain which are the factors affecting the elasticity of a material. Now, dear students, consider this diagram. In this diagram, this is a wire. This is a wire, and the original length of the wire means this dotted line is actually a wire having original length L0 and original diameter D0. Look at once again, this is a wire. This cylindrical shape, dotted cylindrical shape, is actually a wire having original length L0 and original diameter D0. After attaching a load to this wire, means when we apply a force F, म्हणजे ज्यावेळी आपण या बॉडीला किंवा ज्यावेळी आपण या वायरला फोर्स F एवढा लावतो किंवा लोड या बॉडीला ज्यावेळी आपण या ठिकाणी लावतो, त्यावेळी दोन गोष्टी काय घडून येतात, तर तिची लेंथ आहे ती वाढते, लेंथ आहे ती वाढते, आणि डायमीटर आहे ती कमी होते किंवा डिक्रीज होते. वेन वी अटॅच अ लोड टू अ वायर, देन its a length increases and its a diameter decreases. So decreased final diameter is small d, this is this much, and increase in a length or length of a wire after increase is small l. So once again, let me tell you all, this is a wire having original length L0 and original diameter D0. After attaching a load, two dimensions of the wire changes. First is a length of a wire. Length gets changed, that is, it is increased, and diameter gets decreased. So we can write linear strain or longitudinal strain is equal to change in a length divided by original length. Okay, change in a length is delta L divided by original length is this L0, means L minus L0 is the longitudinal strain, where L0 is the original length of wire and L is a length after increase. Similarly, a lateral strain is this. Okay, the change in a diameter divided by original diameter. You have to take it in a modulus. Okay, because the original diameter is a higher value than decreased diameter. So you have to take it in a modulus. So original diameter of wire is D0 and diameter after decrease is a D. So in this way we determine linear strain and lateral strain. But actual question is, why did we calculate both these values? Because we have to understand first what is Poisson's ratio. For understanding the Poisson's ratio, we must know the values of lateral strain and linear strain or longitudinal strain with respect to this diagram. So we have already calculated the values of a lateral strain and linear strain. Okay, so what is the definition of a Poisson's ratio? Kya hai definition Poisson's ratio chi? Poisson's ratio is defined as the ratio of lateral strain to linear strain or longitudinal strain. Paga ek ratio, konta ratio? Lateral strain to linear strain, tya ratio la matla jata Poisson's ratio. आपण ऑलरेडी आता लॅटरल स्ट्रेन आणि लिनियर स्ट्रेन काय आहे ते आपण पाहिलेलं आहे.
फॉर्म्युला जर पाहायचा म्हटलं तर पॉइसन्स रेशियो इज इक्वल टू लॅटरल स्ट्रेन डिवाइडेड बाय लिनियर स्ट्रेन. पॉइसन्स रेशियो रेंजेस फ्रॉम -1 to 0.5. पॉइसन्स रेशियोची व्हॅल्यू ही कधीही -1 to 0.5 अशी असते. आणि आपल्याला ऑलरेडी जसं की माहीत आहे की पॉइसन्स रेशियो हा दोन स्ट्रेनमधल्या व्हॅल्यूचा आहे. आता स्ट्रेनलाच ओरिजिनली युनिट नाही आहे, स्ट्रेन हॅज अ नो युनिट. सो वेन यू टेक द रेशियो ऑफ टू स्ट्रेन्स ऑब्विअसली दॅट रेशियो विल ऑल्सो नॉट हॅव नॅचरली नो युनिट. सो पॉइसन्स रेशियो हॅज नो युनिट. सो बोथ दीज फॅक्टर्स आर इम्पॉर्टंट ॲज फार ॲज एक्झामिनेशन्स आर कन्सर्नड. ओके, सो दिस इज ऑल अबाउट पॉइसन्स रेशियो. पॉइसन्स रेशियो इज अ रेशियो ऑफ लॅटरल स्ट्रेन टू लिनियर स्ट्रेन. ओके, लेट अस गो टू आवर नेक्स्ट पॉइंट, फॅक्टर्स अफेक्टिंग इलास्टिसिटी. डिअर स्टुडंट्स, वी ऑलरेडी नो अबाउट द प्रॉपर्टी ऑफ अ इलास्टिसिटी ऑफ अ मॅटर. ओके, सो विच आर द फॅक्टर्स अँड हाऊ ऑर इन विच डिरेक्शन ऑन इन विन व्हॉट मॅनर दे अफेक्ट द इलास्टिसिटी ऑफ अ मॅटर, दॅट थिंग वी आर गोइंग टू डिस्कस नाव. ओके, कोणकोणते असे फॅक्टर्स आहेत जे इलास्टिसिटीला अफेक्ट करत असतात ते आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. ठीक आहे, कोणकोणते फॅक्टर आहेत बघा. पहिला आहे स्ट्रेस, दुसरा आहे टेम्परेचर, तिसरा आहे हॅमरिंग अँड रोलिंग, चौथा आहे ॲनिलिंग आणि पाचवा आहे इम्प्युरिटीज. तर हे पाच फॅक्टर कशा पद्धतीनं एखाद्या मॅटरच्या इलास्टिसिटीला अफेक्ट करतात ते आपण पाहणार आहोत. फर्स्ट वन इज स्ट्रेस, सेकंड इज टेम्परेचर, थर्ड इज हॅमरिंग अँड रोलिंग, अँड फोर्थ इज ॲनिलिंग, अँड लास्ट वन इज फिफ्थ इज इम्प्युरिटीज. सो लेट अस गो वन बाय वन. सो फर्स्ट फॅक्टर इज अ स्ट्रेस. Due to continuous increase in the stress, the elasticity of a body decreases. बघा, बॉडीवर तुम्ही रिपीटेडली स्ट्रेस लावत असाल तर त्या बॉडीची इलास्टिसिटी प्रॉपर्टी आहे तिच्यामध्ये कमी घडून येते, ती कमी होते. द इलास्टिसिटी प्रॉपर्टी डिक्रीजेस. ओके, द बॉडी डज नॉट लॉस्ट मो विथ अ मोर इलास्टिक प्रॉपर्टी ड्यू टू स्ट्रेस. If you are giving repeated stress to a body, then elasticity of a body is goes on decreasing. Our next factor is, which is affecting the elasticity of body, is a temperature. Due to increase in the temperature, the elasticity of a body decreases. Body's temperature, tumhi jasa jasa vadavat jal, त्या पद्धतीनं त्या बॉडीची इलास्टिसिटी प्रॉपर्टी आहे ती काय होत जाते, कमी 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 होत जाते. पहा, डायरेक्ट रिलेशन आहे. टेम्परेचर तुम्ही वाढवलं, बॉडीची इलास्टिसिटी प्रॉपर्टी आहे ती काय होणार आहे, कमी हो. दिस इज ॲक्च्युली अ इनवर्स रिलेशन, की बॉडीचे टेम्परेचर जे आहे ते तुम्ही वाढवत वाढत गेला तर इलास्टिसिटी प्रॉपर्टी आहे ती कमी कमी होत जाणार आहे. नेक्स्ट फॅक्टर इज हॅमरिंग अँड रोलिंग. ड्यू टू हॅमरिंग अँड रोलिंग द इलास्टिसिटी ऑफ अ बॉडी इन्क्रीजेस. हॅमरिंग आणि रोलिंग केल्यामुळं बॉडीची इलास्टिसिटी प्रॉपर्टी ती कमी होत नाही तर ती वाढत जाते. बघा, ड्यू टू हॅमरिंग अँड रोलिंग द इलास्टिसिटी ऑफ अ बॉडी इन्क्रीजेस. हॅमरिंग अँड रोलिंग केल्यामुळं बॉडीची इलास्टिसिटी प्रॉपर्टी जी आहे ती वाढत जाते. तो नेक्स्ट फॅक्टर आहे तो आहे ॲनिलिंग. ॲनिलिंग म्हणजे काय बघा, ॲनिलिंग इज अ प्रोसेस ऑफ हीटिंग अँड ग्रॅज्युअली कूलिंग द मटेरियल. एखादं मटेरियल हीट करायचं, त्याचं टेम्परेचर आहे ते वाढवायचं, त्याला उष्णता द्यायची, त्याचं टेम्परेचर वाढत वाढत जाईल आणि ती बॉडी ग्रॅज्युअली कूल करायची म्हणजे थंड करत जायचं. या प्रोसेसला म्हणतात ॲनिलिंग. मग ह्या ॲनिलिंगच्या प्रोसेसमुळे काय होते बघा, ड्यू टू द प्रोसेस ऑफ ॲनिलिंग द इलास्टिसिटी ऑफ अ बॉडी इन्क्रीजेस. मीन्स यू हीट द मटेरियल, यू इन्क्रीज इट्स टेम्परेचर and then you cool it gradually, then its elasticity property increases. And our last factor is impurities. What are impurities? Addition of impurity increases the elasticity of a material. एखाद्या बॉडीमुळे इम्प्युरिटी ॲड करणे त्यामुळे त्या बॉडीची इलास्टिसिटी आहे ती काय होते, वाढते. ओके, पण इम्प्युरिटी म्हणजे तरी काय. Addition of potassium to gold increases the elasticity of a gold.
आपण जर गोल्ड म्हणजे सोनं जे आहे त्याच्यामध्ये पोटॅशियम टाकलं तर त्या सोन्याची इलास्टिसिटी वाढते हे आपण पाहिलं. पण इम्प्युरिटी म्हणजे काय तर एखाद्या प्युअर मटेरियलमध्ये दुसरा एखादा पदार्थ मिसळणे. या प्रोसेसला म्हणतात डोपिंग. आणि या प्रोसेसमध्ये जो पदार्थ मिसळला जातो प्युअर मटेरियलमध्ये त्या मिसळल्या जाणाऱ्या पदार्थाला पोटॅशियम म्हणतात. आता या उदाहरणार्थ बघा, ॲडिशन ऑफ पोटॅशियम टू गोल्ड म्हणजे गोल्ड हे आपलं एक सोर्स मटेरियल आहे किंवा ओरिजिनल प्युअर मटेरियल आहे, त्याच्यामध्ये आपण पोटॅशियम ॲड करतो आहे, याचाच अर्थ पोटॅशियम ही या ठिकाणी काय आहे, इम्प्युरिटी आहे. तर अशा प्रकारची इम्प्युरिटी ॲड केल्यामुळं त्या बॉडीची जी इलास्टिसिटी आहे ती वाढते. ओके, सो दीज आर द फॅक्टर्स विच अफेक्ट द इलास्टिसिटी ऑफ अ मटेरियल इन व्हेरियस वेज. Thank you, dear students.